नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहे नारळाची बर्फी। तर आपण आज बनवणार आहे नारळाची बर्फी। तर आता मी एक फ्राय पॅन घेतला आहे, त्यामध्ये आता मी खोबरं किसलेलं टाकणार आहे। कारण आपण ओलं खोबरं घेतलं आहे तर त्याच्यामध्ये जे पाणी असतं ते सुकलं पाहिजे, त्यामुळे आपण ते थोडंसं फ्राय करून घेणार आहे। तर आपण चांगल्यापैकी परतून घ्यायचं आहे। खोबऱ्यामधलं पूर्ण पाणी सुकेपर्यंत आपण त्याला चांगलं फ्राय करायचं। आता त्यामधलं हे पाणी सुकलेलं आहे चांगलं, हे बघा। आता त्यामध्ये मी अर्धी वाटी मिल्क पावडर टाकणार आहे। हे मिल्क पावडर ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे होती म्हणून मी हे टाकले। मिल्क पावडर थोडी गोड असल्यामुळे त्यामध्ये मी अर्धी वाटी साखर टाकत आहे। तुम्ही तुमच्या चवीनुसार साखर टाकू शकता। तुम्हाला गोड पाहिजे तुम्ही जास्त साखर टाकू शकता, किंवा कमी गोड पाहिजे थोडी कमी साखर टाका। ही साखर वितळेपर्यंत त्याला चांगलं मिक्स करून घ्या। आता त्यामध्ये मी अर्धी वाटी दूध टाकते आहे। त्यानंतर त्याला चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपण। आता मी त्यामध्ये 1 चमचा तूप टाकणार आहे आणि ते तूप आपण चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आहे। त्यामध्ये मी आता अर्धा चमचा वेलची पावडर टाकणार आहे। आता ती वेलची पावडर पण त्याच्यामध्ये चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आहे। तर आता मी हा स्क्वेअर केकचा टीन घेतला आहे आणि त्याला मी चांगलं ऑइल लावून ग्रीस करून ठेवलं आहे साईडला। आता बघा हे कसं घट्ट होत आलं एकदम, त्याच्यामधलं पाणी सुकलेलं आहे पूर्ण। आता ते फ्राय पॅन सोडायला लागलं आहे थोडं, म्हणजे आपण आता बघू शकतो की ते रेडी झालं आहे। आता ते मी केक टीनमध्ये त्याला ट्रान्सफर केलं आहे। आता माझा केक टीन मोठा आहे म्हणून मी त्याला हाफच कवर करत आहे। आता मी याला चांगलं चमच्याने एका लेवलमध्ये पूर्ण करून घेणार आहे व्यवस्थित। आता हे थंड होईपर्यंत मी असंच ठेवणार आहे, ते पण अर्धा तासासाठी। तर त्यावर मी आता थोडंसं पिस्ता टाकत आहे डेकोरेट करण्यासाठी त्याला, आणि थोडं त्याला प्रेस करायचं आहे आपण। मी ही नारळाची बर्फी कसे पीसेस करायचे ते दाखवणार आहे।